शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा 2 योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 60,000 पंप देण्यात आले। त्या पंपांचा विमा उतरवलाय। पुढील 5 वर्षात पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारने उचलली आहे। सर्वाधिक कृषी पंपांचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल। येत्या 18 महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलंय।